कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. आणि कारवाई सुरू केली, बॉडीज रिकवर करणं सुरू केलं. कोणाला वाचवता येईल का याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. ते सातत्याने आमच्या संपर्कामध्ये आहेत. आपलेही लोक त्या ठिकाणी काही पोचले आहेत, काही पोचत आहेत. श्री गिरीश महाजन यांना तातडीनं आम्ही इंदोरकडे रवाना केला आहे की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन हे जे काही ऑपरेशन चाललं आहे त्याच्यामध्ये पूर्ण मदत करावी. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आपण व्यवस्था उभी केली आहे, ज्यातनं नीट सगळी इन्फॉर्मेशन ही नातेवाईकांना मिळाली पाहिजे आणि कोऑर्डिनेशन झालं पाहिजे याची व्यवस्था केलेली आहे. एकूण घटनेसंदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री आणि मी सातत्याने त्या ठिकाणी संपर्कात आहोत. तिथल्या कलेक्टरशी देखील माझं बोलणं झालं. कलेक्टरनी व्हिडिओ कॉलवरनं तिथली सगळी परिस्थिती देखील मला दाखवली आणि सगळा प्रकार अतिशय गंभीर आहे. निश्चितपणे या सगळ्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सामील आहोत, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि आता जे बेपत्ता आहेत त्यांना लवकरात लवकर कसं शोधता येईल असा प्रयत्न आमचा असेल. मध्य प्रदेश के इंदौर से महाराष्ट्र में आने वाली स्टेट ट्रांसपोर्ट की बस, इसका एक्सीडेंट धार जिले में हुआ है. अभी तक 13 लोगों के मृत्यु होने की खबर हमारे पास है. बाकी लोगों को ढूंढा जा रहा है. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी ने और मैंने मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान जी से बातचीत की. मुख्यमंत्री शिवराज जी ने पूरा प्रशासन वहां पर लगाया है, स्वयं उन्होंने उसमें ध्यान दिया है और जल्दी से जल्दी वहां क्या मदद की जा सकती है वो मदद भी उन्होंने की है. अभी जो लोग प्राप्त नहीं हुए हैं उनको खोजने का काम चल रहा है. जो बॉडीज प्राप्त हुई है उसकी आगे की जो व्यवस्था है उसमें भी उनका सहकार्य हमको मिल रहा है. जलगांव में भी हम लोगों ने एक सेंटर शुरू किया है जहां से सारी जानकारी जो मृत हुए हैं या जिनकी जो अभी मिले नहीं है ऐसे लोगों के रिश्तेदारों को पूरी जानकारी मिले और कोऑर्डिनेशन हो, इसकी भी व्यवस्था की गई है. हमारे पूर्व मंत्री और सीनियर नेता गिरीश महाजन जी को हमने तुरंत वाया इंदौर स्पॉट पर भेजा है. वहां पर जाकर वो भी सारा कोऑर्डिनेशन करेंगे और मध्य प्रदेश की सरकार की ओर से बहुत कोऑपरेशन हमको इस सारे मामले में मिल रहा है. देवेंद्र जी आज काँग्रेस प्रकल्पांना स्थगिती देणं योग्य ठरणार नाही. कोट्यवधी जनतेवर अन्याय करू नका, जरी आमच्याशी असेल तरी जनतेच्या बाबतीत ही गोष्टी. मला देखील एक शिष्टमंडळ भेटलं. त्या शिष्टमंडळाला मी एवढंच सांगितलं की ज्यावेळेस त्यांचं सरकार आलं त्यावेळेस त्यांनी जो GR काढला होता, तारीख बदलून तोच GR आम्ही काढलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही काही वेगळं केलं असं नाही, त्यांनी देखील तेच केलं होतं. मात्र आम्ही रिव्ह्यू करणार आहोत आणि त्यातल्या सरसकटपेक्षा जे आवश्यक आहेत त्या सगळ्यांना आम्ही मान्यता देऊ. पण जे शेवटच्या काळामध्ये जाणीवपूर्वक बजेट आहे की नाही न पाहता 5-5 पट बजेटपेक्षा वाटप केलं आहे ते अर्थातच रद्द करावं लागेल, ते ठेवताच येणार नाही. देवेंद्र आज कांग्रेस के नेताओं ने एक प्रेस कॉन्फ्रेंस की है, सारे बड़े नेताओं ने, और कहा है कि बीजेपी संविधान तोड़ रही है और संविधान बचाओ यात्रा 4 दिन के लिए पूरे महाराष्ट्र भर में निकाली जाएगी. देखिए, कांग्रेस के नेताओं ने संविधान के बारे में बोलना ही नहीं चाहिए. इस देश में संविधान का सबसे ज्यादा उल्लंघन जब जब कांग्रेस केंद्र में सरकार में आई है तब तक हुआ है. भारतीय जनता पार्टी
और हमारे नेता माननीय मोदी जी ये संविधान को सर्वोपरि मानते। वो ये कहते कि मेरे लिए एक राज्यकर्ता के रूप में गीता, बाइबल, कुरान से भी ज़्यादा संविधान महत्वपूर्ण है। मुझे ऐसा लगता है कि अभी कांग्रेस वालों को कोई काम बचा नहीं है, नेतृत्व भी पता नहीं चल रहा कहाँ है। ऐसे समय अपने लिए काम खोजने का प्रयास वो कर रहे हैं। अजित पवारांच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या, अंतिम टप्प्यात प्रचार होता किंवा अर्ज भरले होते, त्या होऊ द्यायला हव्या होत्या, राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये व्हायला नको होता, आता त्यांनी बोललं। याही संदर्भात मी हे म्हणेन की ज्या ज्या गोष्टी त्यांच्या काळात त्यांनी केल्या आता त्याच्यावर ते ऑब्जेक्शन घेत आहेत, पण आमचं असं नाही आहे त्यांनी केलं म्हणून आम्ही केलंच पाहिजे। त्यामुळे आज त्यांचं पत्र मिळालं आहे, मुख्यमंत्री आणि मी त्याच्यावर योग्य असा निर्णय नक्की करू। सुप्रीम कोर्टाने बसवलेला आहे, 3 जजेसचा बेंच बसवलेला आहे, तिथे याचिका आतापर्यंत दाखल करण्यात आली होती त्या संदर्भामध्ये काय म्हणाले इंटरप्रिटेशनचा प्रश्न असेल याबद्दल? हा वेगळा बेंच नाही आहे, रेग्युलर बेंच आहे, त्या बेंचकडेच हे प्रकरण गेलेलं आहे। आधी सुट्टीचा बेंच होता, सुट्टीच्या बेंच नंतर या बेंचकडेच ते प्रकरण जाणार होतं, त्यांच्याकडे ते गेलं। तो माननीय मुख्य न्यायाधीशांचा अधिकार आहे, त्यामुळे बेंच संदर्भात आपण मला विचारू नका। मी एवढंच सांगू शकतो की आमची बाजू भक्कम आहे आणि ती भक्कमपणे आम्ही मांडणार आहोत। सर, प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रात देखील गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी होतं। वाशिममध्ये एका विद्यार्थ्याने जबरदस्ती हिजाब काढल्याचा आरोप केलाय, पोलिसांमध्ये देखील तक्रार केली। त्या संदर्भात नक्कीच आपण माहिती घेऊ, पण या संदर्भात माननीय न्यायालयाने अतिशय स्पष्ट निर्देश दिलाय आणि त्या निर्देशामध्ये हिजाब नाही तर युनिफॉर्मला महत्त्व दिलेलं आहे। त्याच्यामुळे न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन कोणी करू नये, न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करणं हा गुन्हा ठरतो। महाराष्ट्र में न्यायालय का उल्लंघन जीत जो है वो मुर्मू जी की पक्की है। क्या इस बार भी कांग्रेस एनसीपी के लोगों ने अंतरात्मा की आवाज सुनकर कुछ किया है? बिल्कुल, मुझे लगता है कि अंतरात्मा की आवाज वो सुनेंगे और मुर्मू जी को मतदान कोई ना कोई तो करेगा ही करेगा। मराठी प्रश्न, राज्यसभा निवडणुकीमध्ये झालेलं कारवाई सुरू केली, बॉडीज रिकवर करणं सुरू केलं, कोणाला वाचवता येईल का याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला। ते सातत्याने आमच्या संपर्कामध्ये आहेत, आपलेही लोक त्या ठिकाणी काही पोचले आहेत, काही पोचतायत। श्री गिरीश महाजन यांना तातडीनं आम्ही इंदोरकडे रवाना केला आहे की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन हे जे काही ऑपरेशन चाललं आहे त्याच्यामध्ये पूर्ण मदत करावी। जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आपण व्यवस्था उभी केली आहे, ज्यातनं नीट सगळी इन्फॉर्मेशन ही नातेवाईकांना मिळाली पाहिजे आणि कोऑर्डिनेशन झालं पाहिजे याची व्यवस्था केलेली आहे। एकूण घटनेसंदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री आणि मी सातत्याने त्या ठिकाणी संपर्कात आहोत। तिथल्या कलेक्टरशी देखील माझं बोलणं झालं, कलेक्टरनी व्हिडिओ कॉलवरनं तिथली सगळी परिस्थिती देखील मला दाखवली आणि सगळा प्रकार अतिशय गंभीर आहे। निश्चितपणे या सगळ्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सामील आहोत, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि आता जे बेपत्ता आहेत त्यांना लवकरात लवकर कसं शोधता येईल असा प्रयत्न आमचा असेल। मध्य प्रदेश के इंदौर से महाराष्ट्र में आने वाली स्टेट ट्रांसपोर्ट की बस, इसका एक्सीडेंट धार जिले में हुआ है। अभी तक 13 लोगों के मृत्यु होने की खबर हमारे पास है, बाकी लोगों को ढूंढा जा रहा है। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी ने और मैंने मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान जी से बातचीत की। मुख्यमंत्री शिवराज जी ने पूरा प्रशासन वहां पर लगाया है, स्वयं उन्होंने उसमें ध्यान दिया है और जल्दी से जल्दी वहां क्या मदद की जा सकती है वो मदद भी उन्होंने की है। अभी जो लोग प्राप्त नहीं हुए हैं उनको खोजने का काम चल रहा है। जो बॉडीज प्राप्त हुई है उसकी आगे की जो व्यवस्था है उसमें भी उनका सहकार्य हमको मिल रहा है। जलगांव में भी हम लोगों ने एक सेंटर शुरू किया है जहां से सारी जानकारी
जो मृत हुए हैं या जिनकी जो अभी मिले नहीं है, ऐसे लोगों के रिश्तेदारों को पूरी जानकारी मिले और कोऑर्डिनेशन हो, इसकी भी व्यवस्था की गई है। हमारे पूर्व मंत्री और सीनियर नेता गिरीश महाजन जी को हमने तुरंत वाया इंदौर स्पॉट पर भेजा है, वहां पर जाकर वो भी सारा कोऑर्डिनेशन करेंगे और मध्य प्रदेश की सरकार की ओर से बहुत कोऑपरेशन हमको इस सारे मामले में मिल रहा है। देवेंद्र जी आज काँग्रेस प्रकल्पांना स्थगिती देणं योग्य ठरणार नाही. कोट्यवधी जनतेवर अन्याय करू नका. जरी आमच्याशी असेल तरी जनतेच्या बाबतीत ही गोष्टी मला देखील एक शिष्टमंडळ भेटलं. त्या शिष्टमंडळाला मी एवढंच सांगितलं की ज्यावेळेस त्यांचं सरकार आलं त्यावेळेस त्यांनी जो GR काढला होता, तारीख बदलून तोच GR आम्ही काढलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही काही वेगळं केलं असं नाही, त्यांनी देखील तेच केलं होतं. मात्र आम्ही रिव्ह्यू करणार आहोत आणि त्यातल्या सरसकटपेक्षा जे आवश्यक आहेत त्या सगळ्यांना आम्ही मान्यता देऊ. पण जे शेवटच्या काळामध्ये जाणीवपूर्वक बजेट आहे की नाही न पाहता 5-5 पट बजेटपेक्षा वाटप केलं आहे ते अर्थातच रद्द करावं लागेल, ते ठेवताच येणार नाही. देवेंद्र जी, आज कांग्रेस के नेताओं ने एक प्रेस कॉन्फ्रेंस की है, सारे बड़े नेताओं ने, और कहा है कि बीजेपी संविधान तोड़ रही है और संविधान बचाओ यात्रा 4 दिन के लिए पूरे महाराष्ट्र भर में निकाली जाएगी। देखिए, कांग्रेस के नेताओं ने संविधान के बारे में बोलना ही नहीं चाहिए. इस देश में संविधान का सबसे ज्यादा उल्लंघन जब जब कांग्रेस केंद्र में सरकार में आई है तब तक हुआ है. भारतीय जनता पार्टी और हमारे नेता माननीय मोदी जी ये संविधान को सर्वोपरि मानते. वो ये कहते कि मेरे लिए एक राज्यकर्ता के रूप में गीता, बाइबल, कुरान से भी ज़्यादा संविधान महत्वपूर्ण है. मुझे ऐसा लगता है कि अभी कांग्रेस वालों को कोई काम बचा नहीं है, नेतृत्व भी पता नहीं चल रहा कहाँ है. ऐसे समय अपने लिए काम खोजने का प्रयास वो कर रहे हैं. अजित पवारांच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या, अंतिम टप्प्यात प्रचार होता किंवा अर्ज भरले होते, त्या होऊ द्यायला हव्या होत्या. राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये व्हायला नको होता. आता त्यांनी बोललं. याही संदर्भात मी हे म्हणेन की ज्या ज्या गोष्टी त्यांच्या काळात त्यांनी केल्या आता त्याच्यावर ते ऑब्जेक्शन घेत आहेत, पण आमचं असं नाही आहे त्यांनी केलं म्हणून आम्ही केलंच पाहिजे. त्यामुळे आज त्यांचं पत्र मिळालं आहे. मुख्यमंत्री आणि मी त्याच्यावर योग्य असा निर्णय नक्की करू. सुप्रीम कोर्टाने बसवलेला आहे, 3 जजेसचा बेंच बसवलेला आहे. ज्या याचिका आतापर्यंत दाखल करण्यात आली होती त्या संदर्भामध्ये काय म्हणाले, इंटरप्रिटेशनचा प्रश्न असेल याबद्दल? हा वेगळा बेंच नाही आहे, रेग्युलर बेंच आहे. त्या बेंचकडेच हे प्रकरण गेलेलं आहे. आधी सुट्टीचा बेंच होता, सुट्टीच्या बेंच नंतर या बेंचकडेच ते प्रकरण जाणार होतं, त्यांच्याकडे ते गेलं. तो माननीय मुख्य न्यायाधीशांचा अधिकार आहे, त्यामुळे बेंच संदर्भात आपण मला विचारू नका. मी एवढंच सांगू शकतो की आमची बाजू भक्कम आहे आणि ती भक्कमपणे आम्ही मांडणार आहोत. सर, प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रात देखील गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी होतं. वाशिममध्ये एका विद्यार्थ्याने जबरदस्ती काढल्याचा आरोप केलाय, पोलिसांमध्ये देखील तक्रार केली. त्या संदर्भात नक्कीच आपण माहिती घेऊ. पण या संदर्भात माननीय न्यायालयाने अतिशय स्पष्ट निर्देश दिलाय आणि त्या निर्देशामध्ये हिजाब नाही तर युनिफॉर्मला महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन कोणी करू नये. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करणं हा गुन्हा ठरतो. महाराष्ट्र में न्यायालय का जीत जो है वो मुर्मू जी की पक्की है. क्या इस बार भी कांग्रेस एनसीपी के लोगों ने अंतरात्मा की आवाज सुनकर कुछ किया है? बिल्कुल, मुझे लगता है कि अंतरात्मा की आवाज वो सुनेंगे और मुर्मू जी को मतदान कोई ना कोई तो करेगा ही करेगा. एक मराठी प्रश्न, राज्यसभा निवडणुकीमध्ये झालेलं सतत विवेक बुद्धीने मतदान, विधान परिषद निवडणुकीमध्ये झालेलं सतत विवेक बुद्धीने मतदान, आज द्रौपदी मुर्मूजींना एक रेकॉर्ड ब्रेक मतदान महाराष्ट्रातून पाहायला मिळतं. मला असं वाटतं की राष्ट्रपती पदाकरता तसंही कुठला व्हीप नसतो. सतत विवेक बुद्धीनेच मतदान करायचं असतं. त्यामुळे निश्चित इतर पक्षातलेही आमचे जे मित्र आहेत की ज्यांची सतत विवेक बुद्धी जागृत आहे असे लोक आम्हाला मतदान करतील. आता ते किती करतील, काय करतील याबद्दल मी बोलणार नाही, पण काही ना काही प्रमाणात मतं आम्हाला मिळतील.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.